आणि आणि ऐकत जरा एका कायमच्याच वर मावेल माके जोडू असा ते सगळ्या फॉरेन कंट्री स्कूल घेऊन कालच ते नाव लंकेश्वरी आणि ते नावाप्रमाणे ते आणि मागे चढवली ते गेल लोम गेले कोण सापडायची माका इच्छिना या गावल्यावर हो तो जन्मा खेळो आणि ते आवड खायलो हा ते का हशी हाल हाल कर हो मास्टर हा तुम्ही सगळे अरे पेत्रा आणि तू गेला मग तू आणि नका तू गेल कितका मास काच करतो आणि आणि मग तुझ्या तोंड सापडायची गरज ना कारण तू जन्मात येलो आणि तुझ्या हा जन्म येतानाच मागे राही हे जग सोडले ही तो मागे किती दोष असतात तडे किती दोष असतात दोष तू केला तसा कारण तू जन्माला हरती या जगात ना झाले जल्दी खूप बंद झाली की दादा मला तुम्ही ढिंगण पळाची किती करतशीली आणि तू जोरदार जीवस्त्रात जिसको डांस करते रहता डॅडी तू गरीब लोका रोडम दे नाचते अरे करता सरकट पडा कोणाकडे खबर असला का हा एक चरित्रहीन चुडा करेल आणि स्वतः लाखोपती म्हणून मेरेत झाल्या स्वार्थी ज्ञानी करेल बोलता सरकटा तू उडा गेम घेऊन हे पडे तू काय किती बेटा तू चल तू कहा पण विराट तुम्ही एक सांगता जर त्या पैशाचा चोर बदल वाढले दिवशी तर तू खाऊ वगैरे भावनी पण समजू तुझे असली व्यवस्था करता की तुमच्या ठरली आपले बाबा केली ना गुड बाय ऐकला अरे ऐकला एक मिनिटात वागायला चढू
करीन माझ्या दिवस काढू जाईन आई दिवस काढू जाईन काही पैसे गेलो खूप बरं गे आई खूप बरं या घरात रोवून घेऊन स्वतः नोकरा म्हशी रोज पडते आई स्वतः नोकरा म्हशी रोज पडतो किती कोरगी आई किती कोरगी